आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते आहे। नाशिक मधून एक महिला संस्था लिलावात उतरल्याची माहिती समोर येते आहे। कांदा खरेदी सुरू आहे आणि त्यामध्ये लिलावात महिला संस्था उतरल्याची माहिती समोर येते आहे। स्थानिक व्यापाऱ्यांनी लिलावावर बहिष्कार टाकल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे। त्यामुळे पुरोगामी म्हणून घेणाऱ्या महाराष्ट्रामध्ये ही घटना घडलेली आहे। महिला सभापती असलेल्या नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा प्रकार घडलाय। त्यामुळे आशिया खंडामध्ये कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लासलगाव कृषी बाजार समितीच्या नाव लौकिकाला गालबोट लागले। नाफेडच्या वतीने कांदा खरेदीचं टेंडर मिळाल्या कृषी साधना महिला सहकारी संस्थेच्या संचालिका साधना जाधव यांनी लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा लिलावाला सुरुवात केली आहे आणि त्यानंतर स्थानिक व्यापाऱ्यांनी पुरुषी मानसिकता आणि व्यापारी मक्तेदारीचं दर्शन घडवलंय। ही संस्था लासलगाव कांदा व्यापारी असोसिएशनची सभासद नसल्याचं कारण देण्यात आलंय। मात्र असा कोणताही नियम नसल्यानं यामागे लासलगावच्या व्यापाऱ्यांचं लॉबिंग असल्याचं बोललं जात आहे। बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोट चेपी भूमिका घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे। बाजार समितीची ही अधिकृत अशी भूमिका आहे की कृषी साधना उत्पादक शेतीविषयक ही जी संस्था आहे तिच्याकडे ती लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे तिचे अधिकृत लायसन्स असल्यामुळे तिला खरेदीसाठी आणि लिलावासाठी भाग घेण्यासाठी कुठलीही अडचण नाही आणि त्या विना दिक्कत हे खरेदी विक्रीमध्ये भाग घेऊ शकतात।